त्यामुळे पठाऱ्याला जोपर्यंत या पदावरून हकलणार नाही एमआयडीसी तोपर्यंत या ठिकाणी आम्ही त्यांना काम पण करून देणार नाही. त्यामुळे पठाऱ्या या ठिकाणी यावा. या ठिकाणी एमआयडीसीच्या आता अधिकारी 3 तासांनी आले. रसायनयुक्त सांडपाणी वाहणारी पाईपलाईन फुटली. एमपीसीबी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. एमएमए अध्यक्ष संभाजी पठारे यांना पदावरून हटवा. शिरगाव ग्रामस्थांची मागणी. 14 वर्षापूर्वी असंच पाणी विहिरीत गेलं. खर्च करा आम्हाला लावलं. जवळजवळ 20-25 हजार रुपये खर्च केला. एक पैसा दिला नाही त्याने. काय म्हटलंय, 15 दिवस वीर स्वच्छ करत होतो. रोज उपाय जो भाड्याचा बघ पावलो. या ठिकाणी गेल्या मला वाटतं 25 वर्षापूर्वी शेगावमध्ये टाकलेली आहे आणि एमआयडीसीची अधिकृत या ठिकाणी टाकी आहे. या टाकीमध्ये सांडपाणी वाहून देणारं पाणी इथं येतं आणि इकडनं ते या साईडला परत दिलं जातं. म्हणजे त्याला पाण्याला थोडं वाव देण्यासाठी इकडे टाकी बांधली गेली. आणि ती जी लाईन आहे ना, गेल्या मला वाटतं 1 महिन्याभरापूर्वी पण फुटली होती, पण नंतर त्यांनी दुरुस्ती केली. आता ही लाईन परत फुटली. आता हे सगळं पाणी आमच्या पिण्याच्या पाण्याचा स्रोत जो आहे, जी विहीर आहे आमची, विहिरीमध्ये गेलं. इथं बाजूला शेती आहे, शेतकरी आहेत आमचे, चव्हाण आहेत, वनगोले आहेत, त्यांच्या शेतामध्ये पण गेलं. हे सगळं यांच्या पाण्यामुळे आमचं नुकसानच झालं आहे. आणि ह्या सगळ्याला जबाबदार आहे ना सीईडीपी आहे. आणि सीईडीपीचा चेअरमन जो पठारे आहे तो जबाबदार आहे. जोपर्यंत पठारे ह्या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या लाईनीला हात लावून देणार नाही. अशी ग्रामस्थांची मागणी आहे. गेल्यावेळी वडवलीमध्ये लाईन फुटली, चोचिंदामध्ये लाईन फुटली, त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही नुकसान भरपाई देऊ. अजूनही नुकसान भरपाई दिली गेलेली नाहीये. त्यामुळे आता ह्या पुढे आम्हाला एमआयडीसीची लाईन इथे ठेवायची की नाही ठेवायची यावर विचार करायचा आहे. त्यामुळे पठाऱ्याला जोपर्यंत या पदावरून हकलणार नाही एमआयडीसी तोपर्यंत ह्या ठिकाणी आम्ही त्यांना काम पण करून देणार नाही. त्यामुळे पठाऱ्या या ठिकाणी यावा. या ठिकाणी एमआयडीसीच्या आता अधिकारी 3 तासांनी आले. 3 तासांनी येऊन इथं आम्हाला सांगतात की आम्हाला काम बघायचं काय करायचं. अजिबात आम्ही त्यांना काम करून दिलं नाही. जे काय ते उद्या यावं, पठाऱ्याला घेऊन यावं, त्यानंतर ग्रामस्थ या ठिकाणी ठरवतील काय करायचं ते. आणि आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत. पिण्याचं पाण्याचं आमचं उद्या प्यायला पाणी नाही गावाला. आता सगळं पाणी एमआयडीसीचं त्यामध्ये घुसलंय. त्यामुळे जोपर्यंत उद्या ह्या ठिकाणी आम्हाला प्यायचा पाण्याचा स्रोत मध्ये गेलेलं काय एमआयडीसी सांगत नाही आणि त्या पठाऱ्याला हकलत नाही एमआयडीसी त्या पठा त्या पदावरनं अध्यक्ष पदावरनं तोपर्यंत आम्ही काय या ठिकाणी गप्पा बसणार नाहीये. आणि महाड एमआयडीसी मधून केमिकल्स पाणी वाहून नेणारी पाईपलाईन वडवली गावाजवळ सायंकाळी 7 च्या सुमारास फुटल्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये केमिकलचं रासायनिकयुक्त सांडपाणी वाहून गेल्याने अनेक शेतकऱ्यांची शेती नापीक झाली आहे. या रासायनिक सांडपाण्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी देखील पसरली आहे. सुमारे 3 तासभर हे सांडपाणी वाहत असताना देखील एमआयडीसीचे कोणतेही कर्मचारी घटनास्थळी पोहोचले नाहीत. रासायनिक सांडपाणी वाहून नेणारी ही वाहिनी फुटण्याची ही पहिलीच घटना नसून यापूर्वी देखील अनेक वेळा रासायनिक सांडपाणी वाहून नेणाऱ्या पाईपलाईन फुटण्याच्या घटना वारंवार घडताना दिसत आहेत. तरी देखील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अधिकारी एमआयडीसीचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे. याकरिता महाड एमपीसीबी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. सीईटीपी चेअरमन संभाजी पठारे यांना पदावरून हटवा अशी मागणी संतप्त नागरिकांकडून करण्यात आली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड. अपडेट साठी जागृत महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.